You're a superhero. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे 𝐠𝐤𝐸 वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप खास होणार आहे। आणि भावांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो आपले म्हणजे सर्वांचे आवडते जे आहे ते एसपी क्रिएशन म्हणजेच आपले शुभम पाटील यांच्याविषयी होणार आहे। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये एक पासवर्ड लपलेला आहे। आणि भावांनो, तो पासवर्ड मटेरियल, अलाइट मोशनची शेक इफेक्ट प्रीसेट लिंक आणि बीट बुकमार्क ह्या तिन्ही पण लिंकला एकच पासवर्ड आहे। ती लिंक लॉक आहे, त्यामुळे तुम्ही आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पूर्ण बघा। आणि भावांनो, जर तुम्हाला व्हिडिओ म्हणजे तिथून पण काय मटेरियल डाउनलोड करण्यास काय अडचण येत असेल तर आपला साधे सोपा पर्याय म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेणे। तर मित्रांनो, टेलिग्रामची जी आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक आहे ते आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटून जाईल। आणि भावांनो, तुम्हाला जर काय एडिटिंग विषयी अडचण असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून रिप्लाय देऊ शकता, कारण भावांनो, इंस्टाग्रामला मी सर्वांना रिप्लाय करतो। तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण जे आहे ते आपल्या व्हिडिओचा जो आहे तो डेमो पाहून घ्या आणि नंतर पुन्हा आपण व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू। क्षेत्र कोणतंही असू द्या, आपण नेहमी टॉपलाच असणार। समजला? तर मित्रांनो, डेमो तुम्ही पाहिला असेल आणि डेमो तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर मित्रांनो, थोडाही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर सर्वात पहिल्यांदा आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये यायचे। डिस्क्रिप्शनमध्ये आल्यानंतर इथं अलाइट मोशन शेक इफेक्ट प्रीसेट लिंक म्हणून असं दिसेल, त्यावर सिम्पली क्लिक करायचं। त्यावर क्लिक केल्यानंतर आपली जी अलाइट मोशनची जी लिंक आहे ती आपल्या अलाइट मोशन क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट होऊन आपल्या अलाइट मोशनवर घेऊन जाईल आणि इम्पोर्ट प्रोजेक्ट इथं असं दिसेल 𝐠𝐤𝐸 क्रिएशन शेक इफेक्ट, आणि इथं सिम्पली इम्पोर्ट करून घ्यायचं। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर इथून आपला जी शेक इफेक्ट आहे ते आपले इथं सिम्पली ओपन होऊन जातील। ओपन होऊन गेल्यानंतर डबल आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये यायचंय। डिस्क्रिप्शनमध्ये आल्यानंतर मगाची जी स्टेप आपण घेतली होती ती स्टेप आता तुम्ही डबल फॉलो करायची। तर इथं पण असंच इम्पोर्ट करून घ्यायचंय, म्हणजे आपली जी बीट बुकमार्कची जी लिंक आहे प्रीसेट ती ओपन झालेली आहे। तर सर्वात पहिल्यांदा इथून प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं। तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला टेक्स्ट PNG घ्यायची, त्यामुळे आपल्याला जी आहे ती बीट सॉन्गची जी बीट आहे ते ऐकावं लागणार आहे। तर मी एकदा प्ले करून आपल्या सॉन्गची जी बीट आहे ते ऐकतो। क्षेत्र कोणतंही असू द्या, आपण नेहमी टॉपला। तर मित्रांनो, पहिल्यांदा आहे क्षेत्र कोणतेही असू द्या। तर आपण जे आहे ते क्षेत्र कोणतेही असू द्याची PNG आहे। तर ही PNG ॲड करून घ्यायची। ही PNG ॲड करून घेतल्यानंतर थोडी झूम करायची आणि राहून द्यायची। नंतर ह्या बीटपर्यंत आणून इथं ओढत आणायची। डबल प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं, एकदा बीट ऐकून घ्यायची। आपण नेहमी टॉपलाच असणार जी आहे मी PNG हे केलेली म्हणजे बनवलेली ते PNG इथं ॲड करून घ्यायची। तर ही PNG ॲड करून घेतल्यानंतर थोडी अशी झूम नाही करायची, म्हणजे कारण इमोजी जो आहे तो लांब चाललेला आहे। तर इथं यायचं आणि बीटपर्यंत म्हणजे 2 रेड लाईनच्या मध्ये आपली PNG आली पाहिजे। तर कट करून घ्यायची। कट करून घेतल्यानंतर तर पुन्हा काय समजलंची जी PNG आहे ती पण मी बनवलेली आहे। ती PNG तिथं ॲड करून घ्यायची। ती PNG ॲड करून घ्यायची आणि थोडी अशी ही PNG अशी मोठी करून घ्यायची आणि ह्याच्या अशी बरोबर इथं अशी सेट करायची। सेट केल्यानंतर पुढच्या बीटवर जायचं आणि कट करून घ्यायची। तर आपले जे इमेज आहे ते एकदा म्हणजे PNG आहेत ते सेट झालेत का ते बघून घ्यायचे। तर आपले जे आहेत ते सेट झालेले आहेत। तर आता इथून बीटवर यायचं, म्हणजे आपण जी समजल्याच्या पुढची बीट आहे तिथे यायचं आणि प्लसवाला आयकॉनवर क्लिक करून आपले जे काय इमेज असतील ते ॲड करून घ्यायचे। तर मी पहिल्यांदा हावाला इमेज ॲड करून घेतो। हावाला इमेज ॲड करून घेतल्यानंतर पुढच्या बीटवर जायचं, कट करून घ्यायचं। डबल प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओ जायचं। नंतर हावाला मी फोटो जे आहे तो ॲड करून घेतो। तर फोटो ॲड केल्यानंतर पुढच्या बीटवर जायचं आणि कट करून घ्यायचा। डबल प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं। नंतर हा मी फोटो ॲड करून घेतो, पुढे जायचं आणि कट करून घ्यायचा। तसंच म्हणजे सर्व जे फोटो आहेत ते असे ॲड करून घ्यायचे। म्हणजे फोटो जे आहेत ते 2 रेड लाईनच्या मध्ये ॲड झाले पाहिजेत। तर मी जे आहेत ते सर्व फोटो ॲड करून घेतो। तर मित्रांनो, आपले जे आहेत ते सर्व जे फोटो आहेत ते ॲड करायचे झालेले आहेत।
तर ॲड करायचे झाल्यानंतर बॅक यायचं. बॅक आल्यानंतर इथून म्हणजे प्रोजेक्टमध्ये यायचं आणि आपण जी शेक इफेक्टची जी लिंक इम्पोर्ट केली ती तिथून इथं टेक्स्टची PNG ॲड केली तिथे यायचं आणि इफेक्टमध्ये येऊन कॉपी इफेक्टवर क्लिक करायचं. कॉपी इफेक्टवर क्लिक केल्यानंतर आपण जी बीट बुकमार्कची आहे तिथं यायचं आणि आपण ही म्हणजे कॉपी इफेक्ट केलेला इथं पेस्ट करायचा. आणि भावांनो इथं खाली लक्ष द्या, इथं रेज दिसते खाली इफेक्टमध्ये, तिथं इथं हे करायचं नसतं, अन्यथा आपले जे रेज आहेत ते दिसणार नाहीत. तर इथं पण तसंच म्हणजे प्रत्येक इफेक्टला हे रेज आपण म्हणजे हे करायचे आहेत. तर इथून प्रत्येक हे आयचं बटन दिसतंय ते क्रॉस आहे, तर त्यावर क्लिक करायचं म्हणजे आपले जे आहे ते म्हणजे इफेक्ट म्हणजे रेज दिसतील, अन्यथा रेज जे आहेत ते दिसणार नाहीत. तर ही स्टेप जर फॉलो केली तरच तुम्हाला, सॉरी भावनो, इथं आपल्या म्हणजे हा आपल्या SP भाऊच्या इफेक्टला जो आहे तो म्हणजे हा पण हे बसलेला आहे. तर आता इथून आपले जे आहे ते सर्व इमेजला आपण इफेक्ट पण पेस्ट केलेला आहे. तर इथून बॅक यायचे. बॅक आल्यानंतर इथं आपण जो दुसरावाला इफेक्ट होता फोटोचा तिथून यायचा आणि कॉपी इफेक्ट करायचं आणि जी आपली बीट बुकमार्कची जी लिंक आहे त्यावर जायचं आणि इथून सर्व SP भाऊच्या इमेजला जे आहे ते सर्व शेक इफेक्ट पेस्ट करून टाकायचे. म्हणजे आपल्या फोटोला जे आहेत SP भाऊच्या ते शेक इफेक्ट बसतील. आणि तुम्ही अशाच प्रकारे दुसरे पण फोटो घेऊन आपण व्हिडिओ तयार करू शकता. तर मी हे फोटो घेतलेले आहेत आणि इथून सर्वांना शेक इफेक्ट पेस्ट करतो. पेस्ट केल्यानंतर डबल इथून बॅक सॉरी भावनो प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि इथून म्हणजे मी एक तुम्हाला इफेक्ट दिलेला आहे तो इफेक्ट इथं ॲड करून घ्यायचा आणि फिल स्क्रीन करायची आणि ब्लेंडिंग लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करायचं. स्क्रीन केल्यानंतर इथून परत काय करायचं, आपण जिथपर्यंत SP भाऊची म्हणजे फोटो स्टार्ट होते तिथे यायचं, प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मी एक तुम्हाला ब्लॅक शॅडो दिलेला आहे तो शॅडो ॲड करून घ्यायचा. तर हा ब्लॅक शॅडो आहे तो ॲड करून घ्यायचा आणि इथून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडं पुढं यायचं. पुढं आल्यानंतर इथं असा खाली सेट करून टाकायचा. सेट करून टाकल्यानंतर थोडा असा झूम करायचा आणि सेट करून टाकायचा. शेवटला यायचा आणि शेवटपर्यंत. तर मित्रांनो हा जो इफेक्ट आहे तो जास्त झालेला आहे आपला, तो आपण मगाच कट करावा लागत होता. तर इथे यायचा आणि हा इफेक्ट पण कट करून घ्यायचा आणि हा शॅडो पण इथं ओढत आणायचा. ओढत आणल्यानंतर डबल तिथं यायचं आणि प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करून मी एक तुम्हाला म्हणजे हा इन्स्पिरेशन नेमची PNG आहे ती दिलेली आहे ती इथं ॲड करून घ्यायची. पुढे यायचं थोडं आणि इथून अशी इथं सेट करून टाकायची. सेट करून टाकल्यानंतर थोडी झूम करायची असली करायची, अगर इथं अशी सेट करून टाकायची आणि शेवटपर्यंत ओढत न्यायची. शेवटपर्यंत ओढत नेल्यानंतर ह्या इफेक्टवर क्लिक करायचं आणि इथं असं इथं टाकून द्यायचं. टाकून दिल्यानंतर आपला जो म्हणजे इफेक्ट ह्या लेअरच्या वरी न्यायचा म्हणजे आपला म्हणजे भारी दिसेल. तर आता इथून प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मी एक तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे ती बॉर्डर इथून ॲड करून घ्यायची. तर ही बॉर्डर ॲड करून घ्यायची, प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि इथून फिल स्क्रीन करायची, शेवटला जायचं आणि ओढत न्यायची. ओढत नेल्यानंतर डबल प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं. आपला जो काय लोगो आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा. तर मी सर्वात पहिल्यांदा इंस्टाग्रामचा जो लोगो आहे तो ॲड करून घेतो. इंस्टाग्रामचा लोगो असा स्मॉल करतो आणि इथं असा सेट करून देतो. तर तुम्ही पण अशाच प्रकारे दुसऱ्या पण म्हणजे फोटो घेऊन तुम्ही पण असा व्हिडिओ बनवू शकता. आणि हा पण शेवटपर्यंत ओढत आणायचा. डबल प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं स्टार्टला येऊन आणि दुसरावाला जो काय लोगो आहे तो इथं ॲड करून घ्यायचा. तर दुसरा मी यूट्यूबचा हावाला लोगो ॲड करून घेतो. तर हा लोगो आहे तो असा म्हणजे इथून असा स्मॉल करायचा आणि इथं म्हणजे असा इथं मी असा हा लोगो म्हणजे इथं असा सेंटरला ठेवून देतो. तर हा सेंटरला ठेवून दिल्यानंतर इथं ब्लेंडिंग अँड ऑप्शनमध्ये जायचं, लायटरमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये जाऊन ओव्हरले करायचं, शेवटला जायचं आणि हा लोगो शेवटपर्यंत
ओढत आणायचा। शेवटपर्यंत ओढत आणल्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो फायनली तयार झालेला आहे। मी एकदा तुम्हाला प्ले करून दाखवतो। क्षेत्र कोणतंही असू द्या, आपण नेहमी टॉपलाच असणार। तर भावांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो काय अशा प्रकारे तयार झालेला आहे। तर इथं सेटिंगच्या अलीकडे एक शेअरचं ऑप्शन दिसते, त्यावर क्लिक करायचं आणि इथून व्हिडिओमध्ये म्हणजे इथं व्हिडिओ करून ते एक्सपोर्ट करून घ्यायचं। तर आपला जो व्हिडिओ आहे तो इथं असं एक्सपोर्टिंग व्हिडिओ दिसेल आणि इथून 1 2 असे जे आहेत ते नंबर्स हे होतील। तर 100 पर्यंत होऊन द्यायचं आणि इथे एक पुन्हा ही प्रोसेस झाल्यानंतर इथं कोपऱ्यात एक सेव्हचा ऑप्शन दिसते, त्यावर क्लिक करून व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करणे अगदी फ्री असते। आणि सबस्क्राईब केल्यानंतर म्हणजे साईडला एक बेल नोटिफिकेशन दिसते, ती ऑल नोटिफिकेशनवर करून ठेवा, कारण म्हणजे आपले व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला सर्वात पहिल्यांदा पाहायला मिळतील। तर मित्रांनो, चला भेटूया पुढच्या नवीन आणि एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। जय हिंद, जय महाराष्ट्र। गर्भ आहे मी आहे मराठा, मला गर्भ माझे शिवाजी राजेचा, मला गर्भ माझे मराठी मातीचा, मला गर्भ आहे या भगव्या रंगाचा, मला गर्भ आहे मी आहे मराठा, मला गर्भ माझे शिवाजी राजेचा, मला गर्भ माझे मराठी मातीचा, मला